नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। कणकवलीत दुचाकी आणि ट्रकचा अपघात, तरुणाचा मृत्यू। सांगलीत अवैध उत्खननाची तक्रार करणाऱ्याचा रस्ता अडवला आणि संजू परब यांनी नगरसेवकांसह गाठला कचरा डेपो। आता पाहूया सविस्तर बातम्या। कणकवली हुमरड इथं दुचाकी व ट्रक यांच्यात झालेल्या अपघातात दुचाकी स्वाराचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय। दुचाकी स्वार सावंतवाडीवरून राजापूरच्या दिशेने जात होता। यावेळी हुमरड येथे यू-टर्न घेताना दुचाकीनं मागून ट्रकला धडक दिली असल्यानं हा अपघात झाल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलं। हा तरुण राजापूर येथील रहिवासी असल्याचं समजतंय। अपघाताची माहिती मिळताच डीवायएसपी घनश्याम आडाव व कणकवली पोलीस निरीक्षक तेजस नलावडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य केलं। अपघातग्रस्ताला स्थानिकांच्या मदतीनं रुग्णालयातून कणकवली उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलं। दुचाकी स्वाराच्या डोक्याला जास्त मार लागल्यानं मोठा रक्तस्राव झाला। यामध्ये या युवकाचा मृत्यू झाला अशी माहिती रुग्णालयातून देण्यात आली। नगर परिषदेच्या कायरोडे येथील कचरा डेपोवर पसरलेल्या घाणीच्या साम्राज्याची गंभीर दखल घेत शिवसेना जिल्हा प्रमुख तथा नगरसेवक संजू परब यांनी आपल्या सहकारी नगरसेवकांसह प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन स्पॉट पंचनामा केला। कचरा डेपोवरील अस्वच्छतेला पालिकेचं प्रशासन जबाबदार असल्याचा गंभीर आरोप करत त्यांनी जोरदार संताप व्यक्त केला। यावेळी पालकमंत्री नितेश राणे यांनी कचरा व्यवस्थापनासाठी शहराच्या आजूबाजूच्या परिसराच्या किमान 25 एकर जागा उपलब्ध करून द्यावी अशी देखील मागणी करण्यात आली। सगळ्या आतडे आहेत, विचारून टाकायचे का? इथे लोक राहतात बाजूला, हे तावडे उचलणं त्यांच्या पडद्यात नेऊन टाकलं, काय प्रोसेस होते? याला जबाबदार प्रशासन आहे। नगराध्यक्ष आता झाले, मी काय त्यांच्यावर बोलणार नाही, पण 8 दिवस झाले, पण मी काम केलेलं आहे, मला अनुभव आहे। त्याच्यामुळे माझी पहिली जी भेट होती ती मी इथं आली, मी कुठच्या गार्डनमध्ये गेलो नाही भेट द्यायला। ही जी जागा आहे ही आता सगळी व्यापलेली आहे। भविष्यात कचरा टाकायला सावंतवाडी शहरात जागा नाही आहे। मी नगराध्यक्ष असताना मी मागणी केली होती, त्याच्यानंतर प्रशासन लागलं। मला नितेश राणे साहेबांना सांगायचं आहे, पालकमंत्री साहेबांना, की आम्हाला कुठेतरी आजूबाजूला पुढच्या 100 वर्षाच्या भविष्यासाठी सावंतवाडी शहराच्या एक कुठेतरी 25 एकरचा प्लॉट सरकारी जागा तुम्ही द्या। त्या गावातल्या लोकांना त्रास होता कामा नये, पण सावंतवाडी शहराला जवळ पडेल अशी आम्हाला एक जागा द्या। आम्ही सर्व टीम पालकमंत्री साहेबांना भेटणार आणि आम्हाला खात्री आहे, 100% खात्री आहे की नितेश राणे साहेब आम्हाला 100% आमची मागणी मान्य करतील आणि सावंतवाडी शहराच्या विकासात निश्चितपणे हातभार लावतील। आणि त्याचप्रमाणे सन्माननीय आमचे दीपकभाई केसरकर आहेत, त्यांनासुद्धा आम्ही ह्या गोष्टी सांगू आणि त्यांच्याकडनं सुद्धा जेवढे प्रयत्न होतील त्यांच्याकडनं आम्ही करून घेऊ असं या ठिकाणी मला नमूद करायचं आहे। पहिलं सांगा, हे कशासाठी तुम्ही ठेवले? किती दिवस वर्गीकरण? एवढी चपला सर्वांचं वर्गीकरण, त्या चपलाची जोड शोधताना खायचा चपतो काय जुळता का बघताना? काय या रस्तो साफ नाही, तुम्ही नगरपालिकेवाले जर रस्त्यावर जर चपला टाकून लागल्या, अरे वेंगुर्ल्यात जाऊन फेरी मारून या एक दिवस। नगरपालिका 1 नंबर घेतली, हे काय आहे या? त्यांची तक्रार तुमच्या कर्मचाऱ्यांची की तुम्ही ते मास्क आहे की नाही त्याच्यावर तुम्ही काय फवारणी करत नाही, सांगून सुद्धा तुमच्याच कर्मचाऱ्यांची तक्रार आहे, तुम्ही फवारणी करत नाही। काय आहे? मी नगराध्यक्ष असताना इथे नाश्ताला बसवतो, आज काय परिस्थिती आहे? इथं मी नाश्ता करायचो इथे, काय परिस्थिती काय झाला? काय कर्मचारी संख्या आधी किती आहे? तुमच्या तोंडाला मास्क आहे, मास्क आहे, कारवाई केला कर्मचाऱ्यांवर। या हॉलमध्ये माझा वाट इथंच केक टाकलं, ह्या द्यायची काय परिस्थिती आहे बघा। मी 2 वर्ष असताना हा प्रकल्प होता तेव्हा असं नव्हतं ना। रोजच्या रोजी 2-3 आठवड्याचा कचरा आहे, एवढा मशीन बंद होती। कोकणच्या निसर्गरम्य वातावरणात पर्यटनाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी कुडाळमध्ये एक नवा पत्ता तयार झाला आहे।
पीकॉक इलेक्ट्रिक प्रस्तुत भगवती विला आता पर्यटकांच्या सेवेसाठी सज्ज झाला असून हिंदू कॉलनी कुडाळ येथे हा विला साकारण्यात आला आहे. कोकण, जिथे निसर्ग बोलू लागतो आणि मन आपोआप शांत होतं. स्टे फोक्स रेट्रीट्स आपल्यासाठी घेऊन आले आहेत एक परफेक्ट लक्झरी ट्रीट. 5 स्टार फॅसिलिटीसह हिंदू कॉलनीमध्ये सज्ज झाला आहे भगवती विला. कोकण थीमवर आधारित हा विला 6 आलिशान रूम्समुळे अजून आकर्षक वाटतो. आंबा, फणस, कोकम, कासव, नारळ आणि धनेश. आंबा, कोकणच्या राजासारखी भव्य उबदार रंगसंगती, प्रशस्त जागा आणि शांत झोपेसाठी परफेक्ट वातावरण. फणस, मजबूत आणि रॉयल फील देणारी लक्झरी टचसह कुटुंबासाठी आदर्श रूम. कोकम, थंडावा देणारी, मन प्रसन्न करणारी, शांतता आणि रिलॅक्सेशनसाठी खास डिझाईन केलेली. कासव, स्थिरता आणि आरामाचं प्रतीक, लॉंग स्टेसाठी योग्य, घरासारखा अनुभव देणारी. नारळ, निसर्गाच्या कुशीत नारळासारखी शुद्ध आणि शांत लक्झरी. आणि धनेश, निसर्गाशी जोडलेली पॉझिटिव्ह एनर्जी, शांत वातावरणासाठी ओळखली जाणारी. प्रत्येक खोलीत आरामदायी बेड, प्रशस्त बाथरूम, प्रीमियम फर्निचर, शांत आणि प्रायव्हेट वातावरण. लक्झरी सोबत सुरक्षितता, स्वच्छता आणि पूर्ण आरामाची हमी. तसेच आरामासाठी मोकळ्या आकाशाखाली आउटडोर जकुझी, संध्याकाळ एन्जॉय करण्यासाठी शांत सुंदर टेरेस लाउंज, मजा मस्तीसाठी स्वतंत्र गेम्स रूम आणि वाचनप्रेमींसाठी निवांत लायब्ररी. त्याचप्रमाणे ऑफिस काम असो किंवा पर्सनल वर्क, हाय स्पीड वायफायसह विशेष वर्क स्पेस रूम उपलब्ध. मोठा हिरवागार लॉन, जिथे तुम्ही मित्रपरिवारांसोबत बार्बेक्यू पार्टीचा आनंद घेऊ शकता. एकाच वेळी 6 ते 8 गाड्यांचे पार्किंग, रेंट व्हेकल सुविधा, पिकअप आणि ड्रॉप सर्व्हिस, तसेच ड्रायव्हर लोकांसाठी टॉयलेट शॉवरची विशेष सोय. तुमच्या मागणीनुसार घरगुती चविष्ट जेवण आणि डिटॉक्स वॉटर. 5 स्टार सुविधा, पण चेक इन अगदी इन्फॉर्मल, तुमच्या सेकंड होम सारखं. आपुलकीचं, निसर्ग, लक्झरी आणि शांततेचा परफेक्ट अनुभव घेण्यासाठी मुंबई गोवा हायवेपासून जवळ, कुडाळ रेल्वे स्टेशन आणि बस स्टँडपासून हाकेच्या अंतरावर असणारा स्टे फोक रेट्रीट्स यांचा भगवती विला, हिंदू कॉलनी कुडाळ, सिंधुदुर्ग. आजच बुक करा आणि कोकणचा खरा आनंद घ्या. देवगडमधील जल्लोष महोत्सवाचा फायदा पर्यटनवाढीबरोबरच अन्य घटकांना झाल्याचं नितेश राणेंनी सांगितलं आहे. देवगड तालुका व्यापारी पर्यटन संस्था आयोजित जल्लोष 2025 साठी उपस्थित असलेल्या सर्वच सिंधुदुर्ग व प्रामुख्याने माझ्या देवगडमधून पण आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व बंधू भगिनी आणि तरुण मित्रांना मी मनापासून नमस्कार करतो आणि आपलं स्वागतही करतो. जल्लोष 2025चा कार्यक्रम हा नेहमीप्रमाणे भरगच्च दिसतोय. जल्लोष हा उपक्रम गेल्या 15 वर्ष अतिशय यशस्वी पद्धतीने आमच्या देवगड तालुका व्यापारी पर्यटन संस्थेच्या माध्यमातून आयोजित केला जातो. पर्यटनामध्ये वाढ आणि विविध या कलाकारांचं आकर्षण हे एकत्र येऊन आमच्या देवगडकरांचं आणि सिंधुदुर्गकरांचं मोठ्या प्रमाणामध्ये मनोरंजन होतं.
या सगळ्या प्रयत्नामुळे नुसतं पर्यटनामध्ये नाही तर देवगडच्या बाजारपेठामध्ये आणि आमचे हॉटेल व्यावसायिक असो, विविध छोटे मोठे व्यावसायिक असो, सगळ्यांनाच ह्याचा फायदा मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. म्हणून ह्या निमित्ताने देवगड तालुका व्यापारी पर्यटन संस्थेच्या सर्वच माझ्या सदस्यांचं मी परत एकदा आपलं अभिनंदन करतो की ह्या 15 वर्षामध्ये आपला प्रवास, आपला लोकप्रतिनिधी आमदार म्हणून पाहण्याची मला फार जवळून संधी मिळाली आणि आपण जे मेहनत करता आणि एकत्र येऊन देवगडमध्ये जे वातावरण तयार करता ह्यासाठी खरंच आपलं कौतुक करायचं तेवढं थोडं आहे. म्हणून परत एकदा ह्या जल्लोष 2025च्या निमित्ताने मी आपल्या सगळ्या जणांना मनापासून शुभेच्छा देतो. तसंच नवीन वर्षाच्याही जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि आपला आमदार म्हणून आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाचं स्वागत करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व समुद्रकिनारी पर्यटकांनी गर्दी केली होती. याचाच आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश भुचडे यांनी. पाहूयात. दोन 2025 सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी सर्वजण आता हा 2025चा सूर्यास्त पाहत आहेत. काही लहान मुलं देखील आहेत, काही युवा वर्ग देखील आहे. आपण बघतोय की सरत्या वर्षाच्या सूर्याला टाटा करण्यासाठी खास करून इथे उभे आहेत. काही मुलांकडून आपण प्रतिक्रिया देखील जाणून घेणार आहोत. काय त्यांचं म्हणणं आहे, काय ते मजा करतात या ठिकाणी. पाणी देखील या समुद्राचं या ठिकाणी येत आहे आणि त्या समुद्राच्या या पाण्यामध्ये हे आनंद लुटत आहेत. काय सांगाल, कसं वाटतंय? चांगलं वाटतंय एकदम. सूर्य बघून जरा काहीतरी वाटतंय. म्हणजे वर्ष संपताय, कसा निरोप देशील, काय आनंद करतो? मला खूप छान वाटलं. असं जे असं साल आता गेलं तसं पुढचं साल जाण्यासाठी मी इच्छा करतो. निश्चितच काही मुलं देखील आहेत. काय सांगशील, कसं वाटतंय? खूप छान वाटतंय. कुठे आली, काय काय मजा केली? मी भरपूर काय काय ते खेळली आहे. खूप छान वाटतं. निश्चितच. काय सांगशील, लहान आहेस तू, मजा करतेस, ते कसं वाटलंय? 2025 कसं गेलं? चांगलं गेलं, पण खूप फटाफट गेलं, पण मस्त मजा आली. 2026 कडून काय अपेक्षा? 2026 कडून काय अपेक्षा? काय नाही, चांगलं हे व्हायला हवं. निश्चितच आपण या देवगड समुद्र किनारी बघतोय की मोठ्या संख्येने पर्यटक दाखल झाले आहेत. सूर्यास्त पाहण्यासाठी आपण काही पर्यटक आहेत देखील आणि त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहोत. त्यांचं काय म्हणणं आहे? 2025 हे वर्ष आता सरत आहे. मॅडम, काय सांगाल? 2025 वर्ष हे आता संपत आहे. काय सांगाल, काय वर्ष? छान गेलं एकत्रित, पण 2026 कडून अजून जास्त अपेक्षा आहेत की अजून छान जावं. निश्चितच. काय चांगला वाईट अनुभव? चांगले अनुभव भरपूर आहेत, पण वाईटही त्यात 2025 मध्ये भरपूर आलेत. पण अशी अपेक्षा 2026 कडून आहे की याच्यापेक्षा खूप एकत्रित मध्ये छान जाईल. निश्चितच. सर, एकंदरीत हे वर्ष आहे ते खूप चांगलं गेलं. काही जणांना ते आपली जी मनोकामना आहे पूर्ण नाही झाल्यामुळे अजून देखील पुढच्या वर्षी आमची मनोकामना पूर्ण होईल असं देखील सांगितलं. लहान मुलं आहेत, आपण लुटत आहेत. या देवगडच्या किनारी सगळेजण आनंद लुटत आहेत. आपण बघतोय की हे जो 2025चा जो सूर्यास्त आहे तो बघण्यासाठी आलेला आहे. सूर्य आता आपण बघतोय की या 5:45च्या सुमारास, 5:30 ते 5:45च्या सुमारास हा आता सूर्यास्त होताना दिसत आहे. एकंदरीत हा सूर्य जसा जसा खाली जातोय तसे इथे पर्यटकांची गर्दी वाढत आहे. 2025चा सूर्यास्त बघण्यासाठी सर्व इथे पर्यटक आता गर्दी करताना हे क्षण हे आपल्या डोळ्यामध्ये साठवण्यासाठी येथे आता उभे असलेल्या दिसत आहेत.
शहरात बिबट्यांच्या वाढत्या वावराबाबत मंत्री प्रताप सरनाईक काय म्हणाले पाहूयात. शहरी भागामध्ये संजय गांधी नॅशनल पार्क आणि त्याचबरोबर तुंगारेश्वर अभयारण्य हे शहराच्या जवळ आहे. म्हणजे त्या ठिकाणावरनं वसई-विरार महापालिका, ठाणे महापालिका आणि मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रामध्ये हे दोन्ही अभयारण्य येत आहेत. 55 ते 60 बिबटे त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे प्रत्येक बिबट्याला ही चीप बसवायची आणि त्याचं लोकेशन ट्रॅक करायचं, जेणेकरून कुठेही शहरी भागामध्ये जर हे बिबटे गेले तर वन खात्याच्या कंट्रोल रूमच्या माध्यमातून ते कुठे कुठे बिबटे गेले तर त्यांचं लोकेशन हे वन खात्याच्या अधिकाऱ्यांना कळेल आणि त्यामुळे त्यांना शोधणं अडचणीचं निर्माण होणार नाही आणि लवकरात लवकर त्यांना पकडून परत वन खात्यामध्ये टाकता येईल. दुसरं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बऱ्याच काही आघाती देशामध्ये काही छोटी छोटी अभयारण्य निर्माण केलेली आहे. जसं आपल्याकडे गुजरातमध्ये वनतारा आहे, तशाच पद्धतीनं राणीची बाग, वनतारा अशी जी अभयारण्य आहेत ते अभयारण्य अजून जास्त निर्माण करावी, सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदा होईल. आणि हे जे बिबटे किंवा वाघ जे शहरी भागामध्ये येत आहेत त्या अभयारण्यामध्ये जर त्यांना खाजगी अभयारण्यामध्ये जर सोडलं तर ते शहरी भागात जे येणार आहे ते येणार नाहीत आणि त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण त्यांना त्या ठिकाणी मिळेल आणि मानवी वस्तींवर हल्ला करण्याचा जी त्यांची भूमिका त्यामध्ये बदल होईल. कणकवलीकरांना 2025 कसं गेलं याचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. पाहूयात. आज 31 डिसेंबर 2025. 31 डिसेंबर 2025 म्हणजे वर्षाचा शेवटचा दिवस 2025चा आणि हेच वर्ष कणकवलीवासियांसाठी कसं गेलं हे देखील आपण पाहणार आहोत. कणकवलीमध्ये वेगवेगळ्या घडामोडी घडल्या, त्यामध्ये चांगल्या असतील, वाईट असतील, काय व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे, तसेच काही जे सुवर्णकार आहेत त्यांचं काय म्हणणं आहे, तसेच जे रस्त्यावरती भाजी विक्रेते त्यांचं देखील काय म्हणणं आहे, हे सर्व देखील म्हणणं आपण जाणून घेणार आहोत. कणकवलीतील कणकवलीकरांचे 2025 कसं गेलं हे आपण जाणण्याचा प्रयत्न करा. चला तर मग पाहूया. यंदा तशी ऍक्च्युअली मार्केटमध्ये थोडी दरांची तेजी राहिली. 2025 अगदी व्यापाऱ्यासाठी छान पैकी गेलं. हे खूप खराब गेलेलं आहे आणि अपघाताचं सरतं वर्ष गेलेलं आहे. म्हणजे यंदा तशी ऍक्च्युअली मार्केटमध्ये थोडी दरांची तेजी राहिली आणि त्यामुळे गिराईक कमी राहिले मार्केटमध्ये. आणि दुसरं म्हणजे सामान्य माणसाला हे जे खेडेपाडी छोटी छोटी दुकानं झाली त्यामुळे त्यांनाही उदरनिर्वाह असा मोठा होत नाही, पण उदरनिर्वाहासाठी काहीतरी व्हायला होतं. कोणी करू गरजेचं आहे. असं म्हणणं आहे की काही लोकांना इथे नोकऱ्या नाहीत, त्यामुळे ते प्रत्येकाच्या कुटुंबातला एक एक व्यक्ती मुंबईला जातो, त्याच्यामुळे त्याचे आई वडीलही त्यांना घेऊन जातात आणि त्याच्यामुळे मार्केटमध्ये ॲक्च्युली खेडोपाडीचे लोकांना उदरनिर्वाह नाही आणि त्याच्यामुळे उदरनिर्वाहासाठी इथे काहीतरी साधन होण्याची गरज आहे. MIDC होते, काही होते आणि ते जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मार्केटला चालना येऊ शकत नाही. 2025 अगदी व्यापाऱ्यासाठी छान पैकी गेलं. व्यापाऱ्यांची छानपैकी पर्यटक भरपूर आलेले आहेत यावर्षी आणि व्यापार सगळ्या दृष्टिकोनाने सगळ्यात म्हणजे हॉटेल व्यवसाय असू दे, अन्य काही कुठल्या व्यवसाय असू दे, व्यापाऱ्यांसाठी छानपैकी व्यवसाय झालेला आहे आणि 2000 छानच पैकी छान म्हणजे छान. 2026 येणारा छान जाईल अशी अपेक्षा करूया आपण. हे खूप खराब गेलेलं आहे आणि अपघाताचं सरतं वर्ष गेलेलं आहे. त्याच्यामुळे येणारे 2026 हे चांगलं जावं हीच इच्छा. अपघात झालेला आहे सरत्या वर्षामध्ये आणि दुःखमय असं हे सरतं वर्ष गेलेलं आहे. आता इथून पुढे सरतं वर्ष चांगलं जावं हीच इच्छा. कणकवलीवासियांसाठी हे सरतं वर्ष काही 80% दुःखमय गेलेलं आहे. 80% 20% तरी चांगलं गेलेलं आहे, कारण अपघात वगैरे हे ते खूप जास्त प्रमाणात झालेले आहेत. मृत्यूमुखी विषय जास्त झालेले आहेत. येणारे वर्ष 2026 चांगलं जावं हीच कणकवलीवासियांसाठी इच्छा. कणकवलीवासियांसाठी 2025 कसं गेलं हे आपण पाहिलं आहे. काही व्यापाऱ्यांचे असतील प्रतिक्रिया बघितल्या, त्यांच्या प्रतिक्रिया काय आपण बघितल्या, मंदीचा प्रतिक्रिया आहेत. तसंच बघायला तर काही हॉटेल व्यावसायिक आहेत, त्यांनी सांगितलं की हे 2025 चांगलं गेलं, 2026 देखील चांगलं जाईल अशी काही अपेक्षा आहे. तसेच काहींनी सांगितलं हे अपघाताचं वर्ष गेलेलं आहे. तसेच काही अन्य जे आहेत नागरिक त्यांनी सांगितलेलं आहे की अपघात देखील झाले, आरोग्य व्यवस्था आहे ती सुधारावी असं देखील या 2025 मध्ये काही जणांचं म्हणणं आहे. बघितलं तर या 2025 मध्ये वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहेत आणि त्यामुळे 2025चा आता आज शेवटचा दिवस आहे तो आता संपत आहे. त्यामुळे 2025 जरी कसं गेलं असेल तरी येणारं 2026 हे आपल्याला चांगलं जावं असंच आता कणकवलीवासियांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. सांगली नदीपात्रातील अवैध वाळू आणि दगडकोटे उत्खननाची तक्रार जिल्हाधिकारी आणि प्रशासनाकडे केल्याचा राग मनात ठेवून
घराकडे जाणारा रस्ता डंपरभर माती टाकून अडवल्याचा प्रकार सांगली येथे रात्री घडला. या प्रकरणी जमीन मालक खोत यांनी 100 नंबरला तातडीने तक्रार नोंदवल्यावर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या धक्कादायक घटनेबाबत सावंतवाडी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. सांगली येथील नदीपात्रातील वाळू आणि दगडगोटे यांचं अवैध उत्खनन सुरू असल्याची तक्रार राजकुमार राऊळ यांच्यासह श्रीकांत खोत व अन्य ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे करून उपोषण केलं होतं. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना उत्खननाबाबतचे परवाने सादर करण्यास सांगितले होते, मात्र ते परवाने सादर करू शकले नाहीत. त्यानंतर पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं असता त्यांनी प्रांताधिकाऱ्यांना 7 दिवसात अहवाल देण्याचे आदेश दिले होते. असं असताना मंगळवारी रात्री तक्रारदार खोत यांच्या घर व जमिनीकडे जाणाऱ्या रस्त्यावर डंपर भरून माती ओतून रस्ता बंद करण्याचा प्रकार घडला. याबाबत खोदांनी 100 नंबरला तक्रार दिल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ज्यांनी माती ओतली त्यांच्याशी संपर्क साधून घटनास्थळी येण्यास सांगितले. हॅलो, दीपक बोलतो. जाधव पोलीस बोलतो. हां, तुम्ही गोशाळेच्या इथे आहे, श्रीकृष्ण गोशाळेच्या इथे माती टाकली आहे ना तुम्ही रस्त्यावर माती टाकली आहे ना. हां, मग कशाला टाकली? इकडे या, आम्ही स्पॉटवर आहोत इथे. होय. अहो, रस्ता कोणी केला आहे? सरकारने केला आहे ना. मग ते सरकारला विचारलं पाहिजे. तुम्ही लोकांची वाट अडवलात ना तुम्ही. अहो, इकडे आता एवढा खर्चिक पडला रस्त्याचं काम झालेला. 15 वर्ष झाली. 15 वर्ष. अहो, ते कागद दाखवूच्या हे बघा इकडे बाकी काय ना. मी आता तुमच्यावर ह्या करत तुमचा काय असा तर रिसर्च तुम्ही का त्यांच्याकडे पोलीस स्टेशन आता इथे ही वाट अडवली ती करणार काय का? हां, बाकीचे शेतकरी होते पण ती वाट आधी तुम्ही कसं अडवलं ती वाट त्याचं आमचे काय साईडीन वाट. अहो, ती वाट आता इकडे तुम्ही नाही तर आमच्या इकडे बघा साहेबांशी बोला. आमच्या PI साहेबांना फोन लावा. तुम्ही PI साहेबांना फोन लावा. अमोल चव्हाण. हां, लगेच फोन लावा. आम्ही जागेवर आहोत. काय सांगतं ते आमचं काय कशासाठी अडवली तर ती साहेबांना सांगा. बुधवारी सकाळी याबाबत पोलिसांनी पुन्हा घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा हाती घेतला आहे. मी महेश कृष्णा जाधव, पोलीस हवालदार 91, सावंतवाडी पोलीस ठाणे. आता आम्ही सावंतवाडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 320/2025 BNS 126/2 या गुन्ह्याची घटनास्थळ करण्याच्या कामी गोशाळा फाटा ते दुपाटा या जाणाऱ्या रस्त्यावर हजर असून सदर घटनास्थळाचा पंचनामा करायचा आहे. पंच 1 नाव सांगा तुमचं. विष्णू सावंत, राणा सांगेली. पंच नंबर 2 मिनेजे सांगेली यांच्या समक्ष सदर घटनास्थळाचा पंचनामा करीत आहोत. सदर घटनास्थळ हे या गुन्ह्यातील फिर्यादी नाव कसं तुमचं? श्रीकांत शेषम. हे घटनास्थळ दाखवत असून सदरचे काय झालं इथे? रस्ता हरवलेला आहे. रस्ता काल रात्री 9:30 दरम्यान हरवला. हा रस्ता सार्वजनिक रस्ता आहे. हा रस्ता सांगली कडे जाणारा रस्त्यावर जो फाटा आहे श्रीकृष्ण गोशाळेकडून दुपाटाकडे जाणारा रस्ता हा सार्वजनिक रस्ता. पंतप्रधान सडक योजनेखाली हा रस्ता बनला. हा रस्ता सन 2012 मध्ये बनलेला आहे. डांबरीकरण 2012 आणि त्याच्या आधी हा कच्चा रस्ता होता. पूर्वी कच्चा रस्ता होता. 2012 मध्ये पंतप्रधान सडक योजनेखाली हा कच्चा डांबरीकरण रस्ता झालेला आहे. तरी याची फिर्यादी हे समक्ष सगळ्या घटनाचं दाखवत असून सदरचे घटनाचं हे लिहून काढत आहोत. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कणकवलीत दुचाकी आणि ट्रकचा अपघात, तरुणाचा मृत्यू.
सांगलीत अवैध उत्खननाची तक्रार करणाऱ्याचा रस्ता अडवला आणि संजू परब यांनी नगरसेवकांसह गाठला कचरा डेपो. बातमीपत्रात वेळ झाली इथे थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.